नमस्कार एवकार गोवा टुडे सुयश गवणकार सविस्तर खबर आदी हेडलाइन्स। गोयांत परत सत्ता मेळूंक बीजेपीक करचे पडटलें खूब काम। काँग्रेसीकय वेंचणूक सोंपी ना, आपाक जिखपाक मुख्यमंत्री पदाचो चेहरो जाहीर करचो पडटलो। सी वोटराच्या डायरेक्टराचो ग्राउंड झिरो रिपोर्ट। शिक्षकांनी भुरग्यांक दिवचे करियर गायडन्स। कोविडांत शिक्षकांनी केल्ल्या आउट ऑफ द वे वावराची मुख्यमंत्र्यान शिक्षक दिसा केली तुस्त। रोबोटिक्स कोडिंग नवे शिक्षक धोरणाचेर फोकस। राष्ट्रपतीन नौदळ हवाई फाट्यांक राष्ट्रपतीचे निशाणीचो भेटयलो भोवमान। दाबोळे INS हंसा तळार भेटवण सुवाळो। हंसावेल्या नौदळ विमानांचो एअर शो। TCP कायद्याच्या 16B कलमा आड घाल्ले याचिकेचो निकाल लागा मेरेन केस टू केस झोन बदलूंक TCP एकही अर्ज हाताळूंक मेळचो ना। हायकोर्टान केले स्पष्ट, सरकाराक दणको। चाळीसी मतदारसंघातल्या पोलीस स्टेशनाची दारां उक्ती दवरात। RG मनोज परबाची शिटकावणी। 90% पोलीस खंय RGच्या फावरात। मोहीम उघडपाची सरकाराक चॅलेंज। आणि गोयात 2021 दोन्ही फी। 52व्या आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवा खातीर डेलिगेट रजिस्ट्रेशन झाले सुरू। 20 ते 28 नोव्हेंबराक जाता इफी। गोयात परत सत्तेर येऊक जाय जाल्यार BJP खूप काम करचे पडटले। काँग्रेसीक आपण बदलला म्हणून पटोवन दिवचे पडटले। आपाक जिखतले जाल्यार सर्वसामान्य मुख्यमंत्री पदाचो फेस जाहीर करचो पडटलो म्हूण सी वोटराचो सर्वे सांगता। BJP 39%, आपाक 22% जाल्यार काँग्रेसीक 15% वोट शेअर म्हूण सी वोटराच्या डायरेक्टराचो ग्राउंड झिरो रिपोर्ट। मुख्यमंत्री पदाक प्रमोद सावंत पहिली पसंती, आपाक दुसरी, जाल्यार विश्वजिताक तिसरी पसंती। सपोज ऑल द 40 MLAs they go into the election as on today, all 40 of them. Yeah. Only 1/3 of them are likely to be re-elected regardless of which party they belong. Yeah, in rest of the seats it can go either way. No, it cannot. I can tell you that rest of them are going to lose. If elections are held today, you are saying only 1/3 of the sitting will be returned back to the assembly. The way I am looking at this data, only 1/3 will be returned back to the assembly. Yeah. Dr. Pramod Sawant is at 33.2. The number 2 is a AAP candidate. There is no name there. 13.8. I want Yashwanji to tell me how does he decipher this. Vishwajit Rane is on number 3 with 13.6. Sudhin Dhavlikar is on number 4 with 8.8. Ravi Naik and Digambar Kamat both are around 4.5. Luisino Falero is 3.7, and a shocker for me is Athanasio Monserrat, Babush Monserrat for 2.7, and others at 15.2. The third candidate on the block, Vishwajit Rane, carries a lot of goodwill which comes along with the goodwill of his father. Yeah. And where the base has more of a Congress vote rather than the core BJP vote. But second candidate on the block is certainly the surprise, saying that this is the anda candidate. You know why I call this an anda candidate? Because in the social media profiling, all of you have seen in the Facebook or in the Twitter, when people do not put their face, they put up an anda. Yeah. Over there. 13-14% vote share is definitely the vote, I would say, which would probably go to Aam Aadmi Party regardless of they put up a CM candidate or unless they put up a face. Yes, you know, absolutely. They are not going to. Same is with their handicap in Punjab. Yeah. Punjab, they are unable to put up the face. So they might be looking as a front runner there. You are saying the capitalization from here will fizzle away. You are saying the capitalization from here on needs a face. Absolutely. So what is the takeaway for BJP from this? I don't think that they should be happy from any parameter. They have to really, really work hard on the ground if they want to win Goa. Because of the fact, the way the government was formed, the way the horse trading was done, the way, look at the way the people that BJP has taken in and look at the kind of people that it has kicked out. Takeaway for Congress?
takeaway for Congress, it's like, I do feel like it's a complete meltdown at the moment. It's not that people hated Congress in Goa. It's they feel probably cheated of the mandate. Hmm. There is a genuine anger against the Congress for not forming the government, for not even trying to form the government. Hmm. There is a genuine anger against that, and that has given space for Aam Aadmi Party to get soaked in those. So what's the takeaway for Aam Aadmi Party? Put up a face, man. Without a face, you have nothing to do. You know. There are smaller parties like MGP and Goa Forward and others. What's the takeaway for them? Well, I think for MGP, I find a substantial fraction is still there, but I don't know if they can win on their own. For them, it is important to get into alliance with somewhere. Hmm. For the Goa Forward, I think the numbers are not very encouraging at this point of time. It's a multiplier factor. Hmm. It is better for the smaller parties to get their energies together with a larger momentum wherever it is. Yeah. Then only the multiplier effect comes into play. शिक्षक दिसाच्या कार्यावळीत आउट ऑफ द वे वचून शिक्षकांनी केलेल्या कामगिरीखातीर शिक्षण मंत्री मुख्यमंत्री सावंतांची तुस्त केली. 11,000 शिक्षकांक ऑनलाईन शिक्षणाखातीर ट्रेन करून हायर सेकंडरीचो 80% सिलेबस दिश्टावो चॅनलाचेर हाडपी गोंय खंय पहिले. शिक्षकांनी भुरग्यांक करियर गायडन्स दिवचे. सरकार कोडिंग रोबोटिक्स तसेच नवे शिक्षण धोरणाचेर खंय विचार करता. गोय सरकारच्या वतीन गोयच्या लोकांच्या वतीन तुमचे खूप खूप अभिनंदन. तुम्ही अभिनंदनाक पात्र असा. परत एकदा हो टीचर्स डे पुराय देशभर मनयलो वयता. आम्ही कालच्या दिसाच्या निमित्तात आज जरी मनयलो, म्हाका दिसता आमच्या मदीं नॅशनल अवॉर्डी टीचर असा. तिचं काल फेलिसिटेशन्स आमच्या हॉनरेबल गव्हर्नर हांच्या हस्ते झाले. हा परत एकदा तुझे अनेकदा अभिनंदन करता, कारण अभिनंदनाक पात्र असा. कारण नॅशनल लेवलाचेरूय बी गोयच्यो टिचरी अवॉर्ड, गोयच्या टिचरींग अवॉर्ड मेळत हे सगळ्या टिचरां खातीर खरोखरच एक अभिमानाची गजल आसा. हा सुदोतीत म्हणटा, आम्ही सगळे जाण टिचरांक रिस्पेक्ट करता. टिचरां कडल्यान दोन गजालीची अपेक्षा दवरता, विच इज द इनोव्हेशन. टिचरां कडेन इनोव्हेशन आसप हे खूप गरजेचे आसा. जो पर्यंत इनोव्हेटिव्ह थिंग्स आम्ही भुरग्यां पर्यंत पावोवचे ना, जाल्यार भुरगे इनोव्हेटिव्ह थिंकींग, इनोव्हेटिव्ह थिंकिंगान त्यांचा प्रोसेस जो आसा वो फुडें वयचो ना. तो वचपाची गरज आसा अशें म्हाका दिसता. त्या खातीर टिचर फ्रॅटर्निटीन इनोव्हेटिव्ह थिंकींग हे भुरग्यांच्या तकलेंत सातत्यान घालचें. डायरेक्टर ऑफ एड्युकेशन आनी बाकीच्यांच्या बरोबर मिटींग घेतली तेन्ना दोन गजाली प्रामुख्यान सांगल्या. आमकां करियर ओरिएंटेड एड्युकेशन्स हेजेर फोकस करचो पडटलो. आमकां सिलेबस जो आसा, विच इज सिलेबस शूड बी द स्टेट सेंट्रीक आसपाक जाय. ऑलरेडी आमची कमिटी ताजेर काम करपाकूय सुरवात केल्ली आसा. आनी विच इज ऑफ द टिचर्स, इवन दो म्हणजे सिलेबस आनी करियर हे थरयता आसतना फ्रॉम द प्रायमरी लेवल टू द डायरेक्टर ऑफ हायर एड्युकेशन लेवल पर्यंत देर शूड बी द वर्टिकल मोबिलिटी इन अ स्कूल इन हायर सेकेंडरी. नीव एड्युकेशन पॉलिसी NEP 2020 ही मेळिल्ली आसा. गोंयांत आमी खूप मोठ्या प्रमाणांत शिक्षण क्षेत्रातल्या सगळ्या शिक्षण तज्ञांनी त्याचे स्वागतूय केला. पॅन्डमिका खातीर जरी आमकां डिले जालो आसलो, जाल्यार निश्चितच फुडल्या वर्सा आमी मोठ्या प्रमाणांत नीव एड्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट करपाच्या तयारीत आसा. दोनूय हायर एड्युकेशन आनी एड्युकेशनची कमिटी खूप बऱ्या पद्दतीन तांच्यांनी काम केलां. तांच्यांनी ताजेर आपलो रिपोर्टूय सबमीट केला. सगळ्या टिचरांक आमी कोडिंग अँड रोबोटिकात ट्रेनिंग दिवपाक सुरवात केल्या. सेकेंड इयर फुडल्या वर्सा पर्यंत आमी हाज्या खातीर लागपी इन्फ्रास्ट्रक्चर त्या त्या स्कुलांनी, मागीर गव्हर्मेंट आसतले, एडेड स्कुलांनी आसतले, हे इन्फ्रास्ट्रक्चर तांकां जे लागता ते अवेलेबल करून दितले. द गिफ्ट राष्ट्रपती रामनाथ कोविंदान नौदळ हवाई फाट्याक राष्ट्रपतीचे निशाणेचो भोवमान भेटयलो. दाबोळे INS संस्था तळाचेर सकाळी कार्यावळ झाली. राष्ट्रपतीचो हो नौदळाक सर्वोच्च भोवमान. 68 वर्सांची दळाची परंपरा, वीरता, साहसाचे ते प्रतीक. ह्या वेळार निशाणाक राष्ट्रीय सलामी दिली. ह्या सुवाळ्याच्या निमतान हंसा तळावेल्यान नौदळ विमानांचो एअर शो झालो. निरीक्षण
I am told that the Indian Navy has actively taken up indigenization. This is well reflected in the Navy's current and future acquisition plans, which are powered by indigenization. In pursuance of the Government of India's vision of Atmanirbhar Bharat, Indian Naval Aviation has also made a steady progress in consonance with the Make in India drive. With resounding progress in aviation technology, naval aircraft today are being installed with modern, state-of-the-art, indigenous weapons, sensors, and data link suites. The recent inductions of advanced light helicopters as well as Dornier and Chetak aircrafts manufactured indigenously by Hindustan Aeronautics Limited highlights our march towards Atmanirbharta in defense sector. Naval aviation's impressive flying statistics since its inception are truly reflective of the untiring efforts of a highly motivated team. Naval aviation has been at the forefront of inducting women. I have been given to understand that of about 150 air traffic control officers in naval aviation, about 84, that is more than 50%, are women, and out of a strength of 400 observers, 75 are women. I am also told that women pilots have also been inducted in the naval aviation. This is a healthy trend and must be encouraged. On this special occasion, I pay homage to all those from the naval aviation who have laid down their lives in the service of the nation. We will always remain indebted to them and their families. I once again congratulate all veterans and serving naval aviators for their untiring service to the nation. Chetaks are utilized in the Navy for search and rescue, coastal patrolling, and packs or equipment transport role. The next formation will comprise of three state-of-the-art, indigenously built, advanced light Mark III helicopters forming the Harrier formation. Approaching the dais in an arrow formation, the helicopters are based at INS Hansa, Goa. Three Kamov 31 helicopters crossing the dais in an arrow formation. The aircraft serves the Indian Navy as an airborne early warning platform capable of operating from both afloat and ashore units. Ladies and gentlemen, the Dorniers approaching the dais in a diamond formation. Developed by Boeing Defense Space and Security, the aircraft are modified from 737-800ERX and operated by the Indian Navy in anti-submarine warfare, anti-surface warfare, and shipping interdiction roles. रिजनल प्लान नसताना केस टू केस जमनी कन्वर्जन करतले सरकाराक दणको. TCP कायद्याच्या 16B कलमा आड याचिकांचो निकाल लाग मेरेन केस टू केस झोन बदलूंक TCPक एकही अर्ज हाताळूंक मेळचो ना. हायकोर्टान स्पष्ट केला, सरकारान 67 अर्जदारांचे 16B सकयल केस टू केस झोन बदलूंक कोर्टाक विचारिल्ले. आव्हान याचिकाचेर निर्णायक सुनावणी 28 सप्टेंबराक दवरल्या. गोयात मंगळारा दाट पावसाचो ऑरेंज अलर्ट, दर्यात वादळी वारे मारतले, नुस्तेमारांनी दर्यात वचचे न्ही म्हणून शिटकावणी. फुडल्या 24 वरांत 6 सेंटीमिटरां परस मायज पावस पडूंक शकता म्हूण गोंयच्या वेधशाळेन अदमास उक्तायला. दोंगराळ वाठारांनी यो वच करपी लोकांनी सादूर रावचे, पालसणं कोसळूं येतात, न्हंयांक हुंवार मारूं येता म्हूण शिटकावणी. गोंयात पावस सध्या इंचांच्या 90 आसा.
गोयकारांच्यो आपाकडच्यान अपेक्षा वाडिल्ल्यान आतां पक्षूय पेडणे ते काणकोण मेरेन वाडत आसा. पक्षान आतां संघटनात्मक नेमणुको करून वावराक नेट दिला. आदलो आमदार मंत्री महादेव नायकाक सिनियर उपाध्यक्ष म्हणून नेमला. महिला, युवा, मायनॉरिटी आनी बाकीच्या समित्यांचेर तरणाट्यांक जबाबदारी दिल्या. सगळ्या नेटान वावुरतले म्हणून राहुल मामरे उलयलो. लोकांचो एकदम बरो प्रतिसाद येतोय तुमकां सगळ्यांक खबर आसा. आमची विजेची घोषणा केली, त्याचबरोबर फुडले आमी जे मुद्दे काढले प्रत्येक गोंयकारा खातीर ताजो आमकां बरो प्रतिसाद मेळत आसा. तेन्ना आज हांव आमचो पार्टीचो स्ट्रक्चर हांगा अनाउंस करतो, ऑर्गनायज स्ट्रक्चर. म्हज्या व्यतिरिक्त आमी जे ऑफिस बॅर आमचे आशिल्ले ते दोन वायस प्रेसिडेंट आशिल्ले बाय प्रतिमा कुटिनो आनी एडवोकेट सुरेल तिरवे. आज म्हाका खोस जाता सांगपाक की आमी आमचे एक्स एमएलए गोंयचे तशेंच फॉर्मर मिनिस्टर बाब श्री महादेव नायक हांकां सिनियर वायस प्रेसिडेंट म्हणून ऑफिस बॅर जबाबदारी दिल्ली आसा. सुरेल आनी एडवोकेट प्रतिमा शिवाय आज श्री वाल्मिकी नायक हे आमचे पणजेचे पुढारी आनी क्वायट सिनियर लिडर इन द पार्टी हाका वायस प्रेसिडेंटची जबाबदारी दिता. ताच्या भायर बाणावलीचे आमचे पुढारी कॅप्टन वेन्झी वेगस खुबशे इश्यू ताणें काडिल्ले आसा. फाटी जी एड्युकेशन डिबेट जाली ती खूब चर्चेन जाली, तांचे आज नांव घोशीत करता वायस प्रेसिडेंट म्हणून पार्टीचे. आनी आमचे काणकोणचे आनी तशेंच फाटोदाळची जी असेंब्लीन चार्ज जबाबदारी स्विकारल्या बाब संदेश तेलेकर देसाय यांची नियुक्ती वायस प्रेसिडेंट म्हणून केली जाता. जनरल सेक्रेटरी त्या खातीर आमी तीन अशे विंग्स तयार केल्या. श्री उपेंद्र गांवकर हांची ओबीसी आमचो जो विंग आसतलो तांचे जनरल सेक्रेटरी जबाबदारी दिली जाता. त्याचबरोबर जर्सन गोम्स हे आमचे वेलीचे पुढारी हे आमचो मायनॉरिटी विंग जो आसतलो ती जबाबदारी स्विकारतले. तशेंच तुमकां सगळ्यांक खबर आसतली आमचे बाणावलीतले झेडपी मेंबर आमचो तरणाटो यूथ फेस श्री हेन्झल फेर्नांडीस हांकां आमी यूथ विंगची जबाबदारी दिता. ते जनरल सेक्रेटरी आसतले यूथ विंगाचे. आनी जॉयंट सेक्रेटरीक श्री राहुल परेरा हे फाटी आमच्या पार्टीन जॉयन जाल्ले आसा. केपेचे मोठे पुढारी ते बऱ्यापैकी काम केल्ले आसा. एक्स काउन्सिलर जावन आसा ते केपे म्युनिसिपॅलिटीचे. तांकां जॉयंट सेक्रेटरी ही जबाबदारी दिली जाता. चाळीसूय मतदारसंघांनी पोलीस स्टेशनाची दारां उक्ती दवरची. आरजीच्या कार्यकर्त्या भायर भितर करीत रावतले म्हूण आरजीचो फुडारी मनोज परबाची शिटकावणी. शिरोडे मुख्यमंत्र्याच्या भोंवणे वेळार बोवाळ घालो म्हूण आरजीच्या 7 जाणांक भितर उडयले. मध्यान राती जामिनार सोडले. 90% पोलीस खंय आरजीच्या फावरात, 10-1% खंय बरेपण दाखोवन फटयतात. रस्त्याक फोणकुलां पडल्यात आनी सरकार बातां मारता म्हूण रेव्होल्युशनरी गोवन्साच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्याचे शिरोड्या भोंवणे वेळार शेनवारा बोवाळ घाल्लो. शिरोडकारांच्यो 400-500 नोकऱ्यो खंय गेल्यो काय म्हणून मुख्यमंत्र्याची शिरोड्या निमाणी कार्यावळ सोंपतात थंयच आसा आरजीवाल्यांचो प्रश्न. मुख्यमंत्री सावंत आनी शिरोडचो आमदार सुभाषान थंयच्यान कूस मारली. पुलिसांनी 7 आरजीवाल्यांक ताब्यांत घेतिल्ले. मध्यान राती तांकां जामिनार सोडले. आरजी मनोज परब म्हणटा सगळ्या पोलीस स्टेशनांची दारां उक्ती दवरात, आमी फाटी सरचे ना, लोकांनी जामिना खातीर आरसी बूक दिवचे, आमी ते खातीर मोहीम सुरू करता म्हूण मनोज उलयलो. 40 कॉन्स्टिट्युएंसीन 40 तुमचे जे पोलीस स्टेशनां आसा पळय तांकां आतांच ऑर्डर दिवन दवरा की भुरगे येतले आमचे, तांकां वेलकम करपाक लागून आमी आमच्या भुरग्यांक आमचे आरसी बूक असोसिएशन आमी फाल्यांच्यान लॉन्च करतले. कोणाक जर आपलो आरसी बूक दवरपाक जाय सोडोवपाक आरसी बूक लागता, तर आरसी बूक कोणाचे क्लियर आसा 2-व्हीलर 4-व्हीलर आम्ही व्हॉट्सअप नंबर फाल्यांच्यान एक व्हॉट्सअप ग्रुप ओपन करतले. कोणाक जॉईन जावपाक जाय तुम्ही जॉईन जायात, कित्याक आम्ही भितर वयतले भायर येतले भितर वयतले भायर वयतले चालूच उरतले. अरे तुम्ही आमच्या वाटेक येऊ नका. आम्ही जो मेरेन बरे आसा आम्ही ओगी आसा ओगी आसा. आम्ही व्हायलन्स करपाचे ना, पूण विदाऊट व्हायलन्स कितें उजो जाता पळय होच तुमकां हँडल जायना. जर व्हायलन्स जायत म्हाका दिसना कितें जातलें आनी कितें ना तें हांवूय नकळां, पूण तें आमकां करपाची गरज पडची ना. 10% पुलीस खंय तोंडार बरे उलोवन फाटल्यान घात मारता, 90% पुलीस खंय आरजीचे फावरात. हांव सदांच म्हणटा की पुलीस डिपार्टमेंट आमचे पुलीस डिपार्टमेंट आमचे हय 90% पुलीस डिपार्टमेंट आरजीचेच आसा, पूण अजून 10% पुलीस अशे आसा, 10% पुलीस आसा जे अजून ह्या पॉलिटिशियनांचे चमचे जाल्ले आसा. 10% अजून आसा. आम्ही तुमकां लागून तुमच्या जेवणाक लागून आमी पोस्ट घालता, आमी ट्विट करता, आमी व्हिडिओ काडटा, आनी आयज तुमी आमच्या भुरग्यांक फटयतात. जो सिनारी काय कोण तरी तो आमच्या भुरग्यांक केअरलेस करता, तांकां डिसरिस्पेक्ट करता, तुजे आमी खांगना.
ह्या शिनारी कोण असा पण पी एस आय का पी आय पी आय म्हाका खबर ना पूण तेका सांगपाक सोदता आमी तुजे खांगना आमच्या सॅलरीचेर आयज तूं आसा भुरग्यांक सांगता तूं अर्दे वरान सुट्टले हे सुट्टले आनी भुरग्यांक भितर लोकांपान सांगता तुमकां कोण येवंक ना तुमकां एडवोकेट करूंक ना ते कांय करूंक ना तुमी आयज फसले आनी हे आरजीचे नेगेटिव्हिटी सांगता अरे तूं पप्पू तुका फोन करता मरे म्हणून तूं आयज उठ्ता आसतलो नाल्यार भुरग्यांक नेगेटिव्ह सांगता आसतलो स म्हयन्यान जेन्ना सरकार चेंज जातलो तेन्ना खंयले लिपतलो तुझे आमी तुझ्या वाटेक येवंक ना तूं येता आनी आमच्या भुरग्यांक डायरेक्ट तूं सांगता अर्जी अशी अर्जी तशी तुमकां हो पळोवंक ना तुमकां एडवोकेट करूंक ना हे करूंक ना आनी भुरगे तुका क्वेश्चन करूंक गेले तूं सांगता सेक्शना विचारूंक ना काल सेक्शना राती विचारली तेन्ना सेक्शन आवट कशी जाली तर आमच्या न्युजाचेर सेक्शन आवट कशी जाली तूं सांगता भुरग्यांक सेक्शना सुद्दां विचारूंक तुमकां येवंक ना म्हणून भुरग्यांक पळोवंक पासून येवंक ना म्हणून एवरी टायम थोडे 10% जे पुलीस आसा पळय ते एवरी टायम पुलीस स्टेशनाचेर आमी पावता तेन्ना असली फालतुगिरी करता एवरी टायम आमच्या भुरग्यांक भडकयतात आरजी वांगडा कित्याक भोवता हे करता अरे तुझ्या चेड्याक धाडू नाका आमचे भुरगे भोवता तुझे तुझ्या पोटान रे कित्याक दिता तूं पयशे दिता तूं डोनेशन दिता आमकां एवरी टायम आमी तुमचेर विश्वास दवरता आमच्या भुरग्यांक सोडटले लास्ट टायम म्हाका धांक बसयलो पुलीस स्टेशनाचेर सोडटलो करून सांजचे संग सोडल्यात तुमी त्याच्याय पयली वाळपय जेन्ना धरले तेन्नाय तशेंच बरेपणांक म्हणून तुमी भितर व्हरतात आमकां आनी एक दीस बसयतात आयजूय तुमी तेंच केले इतली फटींगिरी हांगान तुमच्या येयल्या तरी कशी रे खंयच्या स्कुलान शिकलेले तुमी आरजीचे सातूय जाण कुलवाळे जेलींतल्यान सुटतनाच आरजीवाल्यांचो जल्लोश सरकाराक चॅलेंज हे जो सत्ताधारी पक्ष आसा जो बीजेपीचो सरकार आसा हो डिक्टेटरशीप करता आयज आनी अशें करून आमचे जे भुरगे आसा ते भुरग्यांक आयज भितर उडयले मात ह्या एक हिस्ट्री आसा ह्या आमच्या भारत राज्यान जे हिस्ट्री आसा ती म्हणजे सत्यमेव जयते जे आमी म्हणटात जे सत्याक लागून लढो कोण दिता तेका खरेंच तेजी जैत जाता आनी आयज हे प्रूव जाल्ले आसा आयज आमचे भुरगे जे आसा क्रांतिकारी जे भाव आसा आयज ते भायर सुटलेले आसा आनी तुमकां जो तुमचो जो सत्ता आसा पळय ती सत्ता काबार करपाक लागून आमी वावुरतले आतां आनी तुमकां खरेंच म्हटल्यार हे फावट तरी 2022 तुमी काबार जातले खूब जाली तुमची दादागिरी सोंसले लोकांनी खूब तुमी काबार केले इतली वर्सां जे जावन आशिल्ले ते 4-5 भितर तुमी सगळे लोकांक काबार करून सोडल्या खंयचे लोक हॅपी आसा गोंयांत कोण हॅपी आसा सगळ्यांक काबार केले भुमीपुत्रा बील काडल्या आनी अश्यो भरपूरश्यो बील येतल्यो जर फुडले फावटी हे बीजेपी गव्हर्मेंट येयले जाल्यार काबारूच करून दवरतले गोंयकारां हेज्या फुडें गोंयांत जो जातलो तो उजो आनी कोणीच गोंयकारांक पिवपाची गरज ना जावं हे जेलींत परत येवपाक पडल्यार जाता आमी येवपाक तयार आसा जावं तुमी कित्याक आमकां गोंय सांबाळपाचें आहा गोंयचे फुडार सांबाळपाचो आसा इंटरॅक्शन विथ विलेजर्स म्हणल्यार हेजो मिनींग कितें आमी खंयचे आमी विलेजर्स जेन्ना आमी जेन्ना तुमकां क्वेशन करता तेन्ना तुमी क्वेशन स्किप करून तुमी पळोवपाक सोदता जाल्यार आमी वगी कशें रावतले ब्युरो रिपोर्ट फाटलीं 2 कांयच उदरगत जाली ना जाल्यार तेन्ना उदय मडकयकार कित्याक वगी रावलो तेन्ना तो मेयर आशिल्लो उलोवचे पयलीं ताणें हारशांत पळोवचें म्हूण मेयर रोहीत मोन्सेरात चाळवलो सीसीपीचें काम बरे तरेन चल्लां रोखडोच रिजल्ट दिसतलो म्हूण तो उलयला ताणें चवथीच्या बाजाराची वेवस्था आनी एस ओ पी सांगले सो दीस आर गायडलायन्स फॉर द अपकमिंग गणेश फेस्टिवल एवरी वन हू इज सेलिब्रेटिंग द फेस्टिवल शूड मेंटेन सोशल डिस्टन्सिंग आउटसाइड ऑफ द वेन्यू इटसेल्फ एज मच एज पॉसिबल ऑल्सो सेल एंड परचेस ऑफ प्लास्टर एंड पेरिस आइडल शुड बी अवॉइडेड फॉर द एनवायरमेंट बेसिकली बिकॉज अ लॉट ऑफ डिग्रेडेशन Only 2 with 1 will be allowed. For sale of item will be placed in designated areas near Royal Foods from 8 to 10. Ganesh committee should not use fireworks and firecrackers just to avoid pollution also. So no form of celebration should be done in any of the containment zones. Okay, so as per our the emergent point, it's ferry wharf in Panjim, Miramar Beach, Karanzale Beach near Martins, also near Swimsea, Ferry Wharf in Ribandar, Captain Approach Jetty, Panjim, Manaswada Ribandar, Sao Pedro near Kamath House, 4 Mala and next to PWD office. Now all flowers and garlands should be deposited in containers placed at each emergency site and should not be disposed of in the water bodies. As now said that in the last 2 and all, there have been no development taken place in the city and all. Development this up now, Amdara or something. Now he is a part, he has been a former mayor, now a present councillor. He should have raised it in the 2 that he was mayor then, what he did. It's a fact also, we said nothing happened in 2 and you idly sat by and didn't do anything about it. Or as, I think,
And as for work that is going on, there's plenty of work that is happening. Even all the proposals that we're pushing through, everything will materialize now in September and October. So him to say that no work has been happening, look in the mirror first, no? As part of our DMA also, if you look at all the DMA lists, the last 2 years, not a single application was put forward by the mayor's office at all. Which means 10 crores worth of development work is gone. That is work that could have been used for the public, no? Our footpath could have been done, children could have playgrounds, old people could have had areas for them to sit and relax in the evenings. And so he cannot accuse us now just because he's not mayor now. Because he has said that the work. He can say whatever he wants now, it doesn't make a difference. Wait for 2 months and see the amount of work that comes out. Then it will answer for itself also. मडगाव लोहिया मैदाना वेल्यान डॉक्टर राम मनोहर लोहियाचो पुतळो खंय गेलो काय म्हणून विचारूंक सुटके जुजारी मडगांवा पालिकेंत पावले. कॉन्ट्रॅक्टरान खंय पुतळो पॉलिश करूंक आनी लोहिया मैदानाचे सोबितीकरण जायसर सांबाळून दवरूंक म्हूण व्हेला सीओची जाप. पुतळो व्हरूंक गाडयेक कळाव जाल्ल्यान खंय तो तसोच आडवो उरलो. सीओन कॉन्ट्रॅक्टराक सांबाळ्ळो. गोयचे मुक्ती चळवळीचो उलो मारपी मान सुटके जुजारी डॉक्टर राम मनोहर लोहियाचो पुतळो मडगांवचे लोहिया मैदाना वेल्यान खंय व्हेलो काय म्हूण जाप विचारूंक सुटके जुजारी मडगांव पालिकेंत गेल्ले. हो पुतळो आनी मैदानाची ताची पाटी कोनशाक मारिल्ल्यान इश्यू जाल्लो. लोहियाचो पुतळो आडवो घालतल्या कॉन्ट्रॅक्टराचेर एक्शन घेयात म्हूण मागणी. तो फ्रिजान कितले लागीं दाखोवन जर लोकांक बंद जर आमच्या ऑफिसाळून दवरतालो सुरक्षीत उरताशिल्लो सामको कांयच जालें अशें ताका पूण ताका ती असो जमनीर घालो हे बरोबर दिसलं एका ती वायट प्रवृत्ती आणि हाजे म्युनिसिपाल्टीन एक्शन घेऊंकूच जाय काढून तो व्यवस्थित दौरला डॅमेज केला आणि व्यवस्थित जागा रकला त्याने काम खूप दिला त्यामुळे खूप त्रास पडले त्याने सांगता पाहिजे तो स्वतः वचून करून घेऊन आला गुन्हा लोक स्वतः वताले कितले दीस त्याने व्हिजिट केले म्हणून बरे डिफिकल्ट काम ते आता ह्या लोकांनी ह्या भाषेन कामगारांना निग्लेक्ट केला कामगारांना काय खबर ना पण तो कॉन्ट्रॅक्टर उभं राहून त्याने आमचा आपण जे व्यवस्थित म्युनिसिपाल इंजिनियर बरोबर असू शकलो हे झालं म्हणून वाईट दिसतं आणि हे झालं ना जाता एक्शन जाप काम करचे कित्याक येते मोठे काम तो 2 कोटी 16 लाख काम घेतला आणि तू निग्लेक्ट करता लोक 10 लाखा काम कॉन्ट्रॅक्टर स्वतः उभं राहता. सीओ कॉन्ट्रॅक्टराक सांभाळटा पुतळो पॉलिशिंग करूंक व्हेलो ब्युटिफिकेशनाचे काम जायसर थंयच सांभाळून दवरतले म्हणून सीओची जाप. पुतळो व्हरून गाडयेक खंय कळाव जालो म्हूण तो थंय खंय आडवो उरलो. सो देर इज अ एलिगेशन ऑफ फ्रीडम फायटर्स तो तुमच्या लोया मैदानात स्टॅच्यू वाजवल्याचो तो कोणे चोरला म्हणून बट आय एम वॉन्ट टू क्लॅरिफाय तो चोरना कॉन्ट्रॅक्टर हॅड टेकन इट फॉर सम पॉलिशिंग आणि क्लिनिंग ऑफ दीस थिंग इट वॉज आमची नदरी हाडले की तो थंय एबंडंट आपण तुम्ही रिपोर्टर कोणे एबंडंट केला म्हणून आम्ही तेव्हा इन्क्वायरी केली म्हणून पाला येस तो आपण हे लावून जे सी बी कित लावून ते बी तो काढून सायडीन दवर म्हणून आणि ट्रान्सपोर्टेशन करपाक थंय वेहिकल येवपाक लागून दिले जाता आणि ती हॅज एश्युअर्ड टू मी डॅट ही हॅज टेकन द दीस टू शोरूम फातोड्डा शोरूम हा वयता गेलो त्या शोरुमागे सेफ म्हणलो कोणे कॉन्ट्रॅक्टर म्युनिसिपाल्टीन दीस वर्क इज टेकन बाय जी सुडा इज डुईंग दीस वर्क एंड दिस कॉन्ट्रॅक्टर मिस्टर सैफ आणि दुसरे इम्रान देर आर टू कॉन्ट्रॅक्टर्स सो दे हॅव टोल्ड मी दॅट दे हॅव टेकन इट टू देअर वर्कशॉप फॉर क्लिनिंग अँड सम पॉलिशिंग आणि दे सेड दॅट दे विल कीप दॅट इन सेफ कस्टडी आणि जेव्हा फर्स्ट दे हॅव रिटन लेटर टू अस म्युनिसिपाल्टी पण आम्ही ते म्युनिसिपाल्टी कस्टडी घेऊ ना कित्याक तो कटा असताना वयर कटा असताना त्यात प्रॉब्लेम जाऊ शकता इट शूड बी डेलिकेटली हँडल्ड सो वी टोल्ड हिम दॅट आमचा सध्या तरी स्पेस ना म्हणून कळलं तुम्ही अरेंज करा आणि दे हॅव टेकन सेफ कस्टडी ना तो हातोडा असून सांगितलं म्हाका. प्रुडंटा खातीर सावयो डायस. 52वे इफ्फीक डेलिगेट रजिस्ट्रेशन आयच्यान सुरू झालं. केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालयान घोषणा केली 20 ते 28 नोव्हेंबर इफ्फी जाता. व्हर्च्युअल प्लॅटफॉर्मा खातीर रजिस्ट्रेशन अजून सुरू जावपाचें आसा. फाटल्या वर्सा कोविडाक लागून इफ्फी फुडें धुकलून ह्या वर्सा जानेरांत जाल्लो. वर्स 2021 हो दुसरो इफ्फी. घेऊ एक बारीकसो कमर्शियल ब्रेक. पळयत रावत प्रुडंट.
Narayana, one of the biggest educational conglomerate of Asia, now in Goa. Admissions open for foundations, JEE and NEET, and also for school integrated program with GVM Ponda. For more details, contact us. आपण वेळी ऑफिस उक्तें केला, क्रूज डिसिप्लिन उमेदवार, वेळीच्या आमदारांनी कितली वर्सांत जाली कांयच उदरगत केल्ली ना म्हूण आपाचो आरोप. गोंयकारांनी हे फावट आपाक संद दिवची म्हूण उलो. प्रतिमा म्हणटा आप दिल्लीवाले जाल्यार बीजेपी आनी काँग्रेस खंयचे? पंचायतीक तो जो काम स्ट्रीट लायट घालपाची पंचायती जे काम ती फातर घालपाची पंचायती काम पंचायतीक करूंक दिल ना सारखें उना. सो हो डेवलपमेंट बी आम आदमी तर येयलो जाल्यार पंचायतीचो रायट पंचायतीक मेळटलो तेंचे लोकांचे काम करपाक. जिलाचे काम जिला परिशदाचे काम आहा ते करतले. सगलो डेवलपमेंट आपणाच्या हातीन दवरता आनी आपणाक जाय तेंकाच दिता. येशें ना आम आदमी सगळ्यांकूच घेवन मुखार वचपाक सोदता. आख्खे वेळी कॉन्स्टिट्युएंसीन आज मुखार सरपाक जाय. जे जितले तारवटी बाब म्हाका वाडटाय कॉन्स्टिट्युएंसी हांव तुमचे कडेन मागतां मुखार येया. हे पाटी तुगे फॅमिलीक तुगेले फ्रेंडांक सगळ्यांक सांगाय आख्खे सी फेरर कम्युनिटी जी वेल्ली कॉन्स्टिट्युएंसी आहा तेमी आज आम आदमी पार्टीक थँक्यो दिवपाक जाय. बीजेपी जावं काँग्रेस पार्टी जावं खंयच्या लोकल पार्टीन ह्यो मुद्द्या काढूं ना. पयलीं आमकां ते दिल्ली पार्टी म्हणटात फक्त लोकांक फसोवपाक. कोल आंदोलन गेले कोणे गेले आम आदमी पार्टी. हे आमी सगळे जे बसल्या ते आमी सीएमच्या घरा मोर्चा घेवन गेल्ले. आमकां सगळ्यांक अरेस्ट केले. कित्याक काय म्हणलें आमकां म्हणलें कोल नाका डबल ट्रॅकिंग नाका. हे खंयच्या बाकीच्या पार्टीन धाडले? काँग्रेस तुमी धाडले आमदार थोडे धाडले 10 धाडिल्ले ते विकले बीजेपीक 5 कितें उरल्या पाचांतले भुरगे थोडे बीजेपीन पावले. तेन्ना तुमच्या सगळ्या लोकांची आमकां साथ जाय. तेन्ना ह्यो आमच्यो 66 कॉन्स्टिट्युएंसी गट करपाक लागून तुमी सगळ्यांनी वावरपाक जाय. तुमी सगळे आमचे लिडर आसात आनी तुमी जर घट जाले जाल्यारच ही आम आदमी पार्टी सत्तेर येतली. हे पोर्ट लिमीट हे बील पास जाता आसा तेन्नाय तो होगो रावलो आनी दोगोय भागा रावले. ज्या लोकांक इश्यू जाताले ताणें एकूय इश्यू काडूंक ना. प्रिलिमिनरी आसतना एक आमच्या गोंयचे इश्यूय ताणें घेवन अवघो रावलो. सो हे दोगोय मेळोन आमकां काबार करूंक सोदता. सो असले लिडर नाकात आमकां. बी टीम अरे दिल्ली पार्टी काँग्रेस आमगेली नॅशनल पार्टी हा देवा ओरिजिनल लिडरशीप खूंय आहा नॉट दिल्ली. चिदंबरम आयज गोंय येयलो आहा. कॅन यू स्पीक इन कोंकणी? इज यू अ गोंयकार? देन वाय यू ऑल आर सेइंग दॅट the leader is not from Delhi, not a national party leader? What about BJP? Then Amit Shah who comes? Who is Amit Shah? Is he Goenkar? Does he knows to go talk Konkani? To Goenkar? Mai ki Delhi party ni? Mai tumhi kitya jolta hai? Kitya tum nosai jata hai? Because he said it in Konkani. I am saying it in English. That the tree which bears maximum fruits is stoned the most. चवथीच्या बाजाराक वाटपण नका. आदींच सवाय तातूंत वाणपण बरोबर जावचें ना म्हूण प्रियोळचो आमदार मंत्री गोविंद तळावले श्रावणी बाजाराच्या उक्तावणाक उलयलो. महालक्ष्मी युवक संघान तळावले श्रावणी बाजार घाला. भाजी चवथीचो बाजार बरोच सवाय. गोविंदान फुडें सरून बाजाराक शेड घालून दिल्या. तळाव्याच्या चवथीच्या बाजारांक फोंड्या वचपाचे श्रम वाचले. आमकां शेडीची गरज आसा कारण आमी बाजार चवथीचो सकयल करपाची तयारी केल्या. आमकां जागो पावना. एकाच उतरान आमचे मंत्र्यान रोकडोच कॉन्ट्रेक्टराक धाडून ही भव्य अशी आमकां शेड हांगा बांदून दिल्ली आसा. डायरेक्ट बेळगाव सून भाजी हाडप आनी मदीं एजंट कोण ना कांय कमिशन ना कांय ना कांय नासता. फक्त दोन भुरग्यांक विकपाक दवर तेचो पगार आसतलो. नो प्रोफीट नो लॉस ह्या हेजेर गांवच्या लोकांक किंवा सभोवतालच्या लोकांक आमी सवाय भितर भाजी मेळटली किंवा अन्य मटरे बांदपाचे सामान आसतले किंवा हांगसरल्या आज घरगुती पदार्थ जे हांगसर केल्यात
एक बोयसो उमेदीचे आणि उत्साहाचे लार जे सण असे म्हणतात, तातूंच्यान संबंध संपूर्ण आमच्या वाड्या भायर किंवा ह्या गोंया भायर रावणारे लोक सुद्धा चतुर्थीच्या निमित्तान सगळेच आपल्या मूळ घरांनी येतात. आणि मूळ घरांनी येत असताना सगळे हे सामान त्या त्या वेळाचेर उपलब्ध करून दिवप आणि ते बाजारांक वचून ते हाडप, जे ट्रॅफिक प्रॉब्लेम असतात, बाकीचे सगळे खूपशे इश्यू असतात. आणि त्या वेळाचेर हीच सुविधा आज ह्या भागात उपलब्ध करून दिले कारणान ते अधिक त्यांना सोयीस्कर झाले असा. म्हणजे एकूच सगळ्याकडे मागणी असा, आज जे कारागीर म्हणू नका किंवा फाल्या माटोळीचे सामान घेऊन येतले, चतुर्थी निमित्तान आम्ही बरे बरे कपडे घालतात, मॉलांनी वतात, व्हडले व्हडले शोरूमांनी वतात. आणि शोरूमांनी आम्ही केन्ना बार्गेन करणार, पण ह्या जेव्हा बाजारपेठेन ज्यांना येतले त्या वेळेचेर प्रत्येकाक मागणी करतात की बार्गेन करत ना, जे मोल त्यांच्यानं लायिल्ले असतात ते मोलाचे त्यांना अपमान करपाक जायना, कारण ती त्यांना फायदो कितलो मेळटा, कारण ती एक समाज सेवा दिता, लागी सेवा दिता, ह्याचे आम्ही भान लक्षात दोरपाची गरज असा. कारण आम्ही रस्त्याचेर भाजी विकणारे शेतकार पळतात किंवा फाल्यां जे डोंगराचेर वचून कितलीशी फ्रुट्स हाडटले किंवा ते माडयेर चढून जे शिपटे काढपाक कितलो त्रास जाता किंवा नाल्लाची पेण काढपा खातीर कितलो प्रॉब्लम जाता किंवा मानाय मेळना, हे सगळे काही गोष्टी त्याची जतनाय आणि ते आम्ही मनान घेऊपाची गरज असा. पेडण्या थळावो उमेदवारच जाय म्हणून 75 वर्षांचा ज्येष्ठ बीजेपी कार्यकर्तो दाजी कासकार उपासाक बसला. आदलो मुख्यमंत्री पर्रेकरान खंय पेडणेकारांक उतर दिल्ले, बीजेपीन ताची इच्छा पूर्ण करची म्हणून दाजी मागता. उमेदवार पेडणेचोच जाय, भायलो नाका म्हूण काय बीजेपीच्या कार्यकर्त्यांचोय कासकाराक तेंको. स्थानिक उमेदवार जावो कित्याक आमचो असो स्थानिक उमेदवार इतक्याच भगव तिकडे मागताय मी, कित्याक त्याची सद्बुद्धी आमच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांक म्हणजे जे पार्टीचे मानूस हा त्यांना आज त्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना इतक्याच रिक्वेस्ट करतो, मनोहर भाईन शब्द दिलो तो त्यांच्यानी पाळू ठेवा आणि आमचा स्थानिक उमेदवार पडतो. आणि आज हे दाजी कासकर ज्येष्ठ दाजी कासकर हे जे उपोषणाक आज बसलेले असा त्याका आमचो सगळ्यांचो सहभाग असा, आमचो त्याका सपोर्ट असा, कारण त्याची जी मागणी असा तीच आमची जुन्या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी असा. तेव्हा परत एकदा आम्ही सरकाराकडे मागता, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ जे असा त्यांच्याकडे आम्ही मागता, कृपया करून आमका लोकलच त्यांनी दिवपाचो, कोणीही बी दिवपाचो, आमका हो जावो तो जावो ही आमची अपेक्षा ना, पण आमका हे फावटी येणाऱ्या 22 सालात आमका लोकलच उमेदवार दिवचो हीच आमची कळकळीची पार्टीकडे विनंती असा. आणि आमचा काहीच ना, आज आमच्या पेडण्याक नेतृत्व दिता असे म्हटल्यावर वावगे जावचे ना, पण त्याची आपल्या वयाचो विचार न करता सुद्धा आमच्या पेडण्याक एक नवीन उमेदवार मिळतो. ह्याचे कारण असे की आम्ही बघले की खूप वर्षा भायलो उमेदवार आमच्या पेडणे तालुक्यात निवडून येता आणि तो आपल्या जाय तसो विकास करता, विकास जावं ना असे आम्ही म्हणना, पण लोकाभिमुख विकास जायना असे आमकां खंय तरी दिसता आणि पेडण्याचा खंय तरी आमचा स्वाभिमान दुखावलो जाता. स्थानिक उमेदवार दिवचो, स्थानिक उमेदवार जो आमदार असतो अशी इच्छा धरून आज उपोषणात बसले. माझ्या वतीन त्यांना शुभेच्छा. पेडणेचो आमदार बाबू आजगावकराक आम्ही फोनाचेर साधलो. ना ते तुझे पार्टी डिसिजन घेतले न्ही, पक्ष बीजेपी बरोबर पक्ष डिसिजन घेतले, त्याच्यावर हा काय उलू शकना, पण स्थानिक आणि हा बरोबर त्याच्या भीतलो पेडणेकरांनी त्यांनाच फरक करू ना, माझं 4 फटी निवडून दिला बरोबर आणि पेडण्याची आपुलकी माका पेडण्यानी जो माका लागी केला त्याच्या वयल्यानच विकास झाला आसा. आणि पेडणेकरांनी चढ करून माझा फॅमिली मॅन असं मानलेलो आणि हायेन ते एक माझे घर समजलेले, त्या रितीन हाये आवाज केला, ज्यांना काय जाऊ ना त्यांना करून दाखवलेले हा आणि लोकांनी माझा साथ दिली, लोक माझ्यावर रावले आणि लोकांनी प्रोग्रेसा खातीर डेव्हलपमेंटा खातीर जो आधार दिला त्याच्या खातीर आज मतदारसंघ हो अख्ख्या गोंया भीत नंबर 1 जाता. प्रुडंटा खातीर मकबूल मालगेमणी. गोंय मुक्तीसाठी मनयता, लोकां मेरेन सरकारी स्किमी पावल्यो म्हणून सरकाराच्यो घोषणा, जमिनी परिस्थिती वेगळीच, कांय गरजू खराब्यांक ह्यो स्किमी खबर सुद्धा ना. कुंकळे आपाचो फुडारी प्रशांत नायक राशन वाटपाच्या मोहिमेचेर परवाराच्या घरा पावलो. घर म्हणल्यार खूपच, लायट ना, नळी ना,
तिका ग्रह आधारही मेळना. हो खंय सरकाराचो विकास. ही आमची श्रद्धा परवार वेरडो रावता. आज आमी कितली वर्सां जाली इंडिपेंडंट जावन, आजून तिका तिगे घर पळय कितलें ल्हान आसा. तिका घराक लायट ना, उदक ना, आनी इतली सारकी परिस्थिती घरांत शेळ आसा. तिका आजून म्हळ्यार ग्रह आधार मेळना. तेका कसली गव्हर्मेंटाची स्कीम ना आनी इतली गरीब परिस्थिती रावतात. तेन्ना सरकारान तरी पळोवचें तेची नदर मारची आसली, पूण कोण मारना. आज आम आदमी पार्टीचे लोक रेशन घेवन आमी सगळे हांगा तेंचे फुड्यान येयल्ले आसात. आनी आज तांकां सुविधा सगळ्यो दिवपाच्यो, सगळ्यो सरकारी योजना आनी आमचे कडल्यान कितें हेल्प जाता तें आमी करपाचे प्रयत्न करतात. मोगोचो पेडणेचो उमेदवार प्रवीण आर्लेकार आतां पेडण्या स्थायीक. पेडणेकारांक मोगोचो थळावो उमेदवार जाय आशिल्लो. आर्लेकारान आपलें रेजिडंस बार्देसांतल्यान पेडणें शिफ्ट केलें. पेडणेकार मोगोचे फुडारी कार्यकर्ते फामिली घेवन ताणें नवे वास्तूंत एंट्री मारली. आर्लेकार पेडणे येताच म्हूण सुदिनाक विश्वास. 21 वर्सां जेन्ना आमी आमदार जो इलेक्ट करून हाडटाले ते मतदारसंघाचे भायले, पूण आयज मोगो पक्षान जो उमेदवार हांगा दिला तो आयज हांगासर स्थानीक जाल्लो आसा. आनी आयज पेडणेकारांचे डिफिकल्टीज प्रॉब्लम आसा तो सॉल्व करीत येयलो आसा आनी हेच्या फुडें करतलो. आनी ताका एक रिक्वेस्ट आसा की हांगासर स्थानीक जाल्या उपरांत ताका म्हाकाय खबर आसा खुबशे लोकांचे डिफिकल्टीज आसात ते सॉल्व करपाक जाय. आनी त्याच्या घरा कडेन सकाळी फुडें येवपाक येतले, रातचे लेट येतले, आनी तेणी सगळ्यांक एंटरटेन करून तेंचो प्रॉब्लम सॉल्व करपाचो. आनी ह्या पेडणेकारान जी इतली वर्सां जे वाट पळयताले आमदारा खातीर, आयज आतां येतलो मागीर येतलो 12:12 जायसर दोंपारचे वाट पळयताले सकाळीं येवन, ते आयज खंय तरी प्रवीण आर्लेकाराक इलेक्ट केल्या उपरांत हे समस्या आसा ते दूर जातले आनी लोकांची सेवा करपाक ताका एक संदी दिवपाची. आमी ढवळीकारा कडेन मागलेले की जर हे स्थायीक कोणे धारगळी रावता तरच ताका समोर उमेदवारी दिवची, आनी त्या तरेन तेणी उमेदवारी प्रवीण आर्लेकाराक दिल्ली आसता आनी आज तो कायम स्थायीक जालो आहा. जवळ जवळ गेले वर्षभर प्रवीण आनी आमी सबंद पेडणे मतदारसंघात जवळ जवळ लोकां कडेन जे मेळटा तो लोकांचो इतको बरो असो प्रोत्साहन मिळता. कारण जो पयलींचो आमचो जो आमदार आसलो तेचे कडसून कसलीच लोकांक सहानुभूती मेळूंक ना, कसली कामां जावंक ना, फक्त समाजला मोठे मोठे गजाली आनी भाशणांच दिली. आज प्रवीण आर्लेकारान ह्या पेडणे मतदारसंघात जी समाजला वाटचाल केल्ली आहा ती खरीच अभिनंदनीय आसा. जेन्ना बाब प्रवीण आर्लेकाराक आमी ही गोष्ट सांगली मोगो पक्षाच्या अध्यक्षान आनी कमिटीन 1 वर्सा पयलीं, तेन्ना प्रवीण आर्लेकारान फाटी फुडें ना चिंतनासतना सरळ म्हटलें की आपूण लोकां खातीर काम करपा खातीर आयला आनी लोकांक जें जाय तें आपूण करतलो. आनी त्या खातीरूच पयली गोश्ट म्हणजे जी स्थानीक हांगा जावपाक जाय तो स्थानीक जावपाचो पयली प्रयत्न आपलो आसतलो, त्या नंतर तुमी आपल्या उमेदवारी द्या. आनी आज तो दीस आयिल्लो आसा ताका उमेदवारी दिवपाक जाय आनी ती उमेदवारी मोगो पक्षातर्फे ताका दिली गेली. आज दुसरी गोष्ट आसा, आमी एक काम आमच्या पेडणेकारांचे पूर्ण केले जे स्थानीक उमेदवार तांकां दिवपाक जाय. ते येता त्या फुडल्या इलेक्शनाक आमकां बाब प्रवीणाक भरपूर मतांनी निवडून हाडचो. तुमची कामां घर बसल्याक आमी कशी करून दाखयता हे तुमकां आतां 8 दिसांत कळपाक लागतले. कारण एक गोश्ट आमी 8 दिसांत करतली, घरा घरा वचून ते ह्या 8 दिसांत पूर्ण करताले. ते हांव डिक्लेर करना, पत्रकार परिशद घेवन जी महेश आनी आर्लेकार फाल्यांच्यान डिक्लेर करता. माणुसकी हो जात आनी धर्म मानपी बाब प्रवीण आर्लेकार मोगो पक्षाचो पेडणे मतदारसंघाचो भावी उमेदवार. हांव पेडण्याच्या नागरिकाच्या वतीन आज त्याच्या नवीन वास्तूच्या शुभारंभाक तांकां शुभेच्छा दिता. आनी आयज हांव हांगासर म्हाजें घर पेडण्यान केल्लें आसा आनी आयज हांव स्थानीक जाल्लो आसा पेडणेचो आनी म्हाजें काम अशेंच फुडें चालू आसतलें आनी म्हाका सगळ्या पेडणेकारांनी सपोर्ट दिवचो आनी भोवमतांनी हाडचो म्हाका. कुट्टी खांडेपारचो पंच आदलो सरपंच दादी नायकान ताच्या 50व्या जल्मदिसा ताच्या वॉर्डांतल्या नागझरीतल्या फुटपाथाचें लोकार्पण केलें. 14व्या वित्तीय आयोगाच्या फंडांतल्यान 4,44,000 मोडून हो फुटपाथ बांदला. लोकार्पणाक आमदार रवी आशिल्लो. 50 वर्सां अशी काढली की आसत खेळ काढली आनी सदांच केन्नाच हें ना ताका
जे बेजार जावपाचे हे ना, उमेदीन हे करता सगळे तरेचे हे काम तरी समाजकार शिक्षक वर्ग जे आयज उद्घाटन झालं फुटपाथाचे ते असे प्राप्ती मेळटा किंवा सब्जी ज्या तुमचे लोकांचे पैसे मेळटा असे ते करून दिले जाय लोकांचे लोक तुमच्या फाटल्या जातले म्हणजे तुम्ही असेच काम करचे आणि लोकांचे हे घेऊचे आणि लोक जे असा जे पब्लीक असा टॅक्स पेयर असा म्हणजे जे आमचं टॅक्स फारीक करता पंचायत जावं गव्हर्मेंट जावं किती हे पैशांचे ते हंगसर असे काम करपाचे हे पंचायतीचे काम पंचायतचे उपसरपंच सरपंच सगळ्यांचे किंवा आमदारांचे सगळ्यांचे काम खासदारांचे जे लोकांचे पैसे सरकारी तिजोरी वयता किंवा पंचायत तिजोरी वयता ते परते विकासाच्या रुपान लोकांकडे येवपाचे हे काम आता आमचे पंच करतात सगळे पंचायत करता सरपंच उपसरपंच सरपंच जे असं सगळे ॲक्टीव असा आणि असेच हे काम जे कुठे खंडर पंचायती ज्या ॲक्टीव असा ते असेच सगळेकडे पंचायतीचे रुपान आणि सरपंच ॲक्टीव असे हे बरे दिसत आणि व वॉकिंग पाथ असा तो जनतेक अर्पण केला आणि असं तो 75-100 असे 25-25 वर्षांनी ताणें बर्थडे साजरे करचे लोकांक आपोवचे हांगा पळोवंक नाशिल्ली नागजा देवाडा ताका दिसतालें ताजी जागा पळोवन जागेचो बरो उपयोग करतो फाटी एका हें एक 14-15 एक काम घातलें जवळजवळ 4,70,000 काम हें आनी काम बरें इतलें पास केलां आनी बरें जालां आनी खरें तो प्रत्येक अशा वॉर्डांनी मेंबरांक पंच मेंबरांक अशी कामं फुडें घेवची पंचायत थोडं बरो डायवर्ट करतो 14-15 बरो डायवर्ट करतो आमदार तुमच्या सरकारान सगळे असतात आणि आमदारच तुमकां बरो सपोर्ट करतलो. ई बायोटोरियमान बायोमॅग्नेटीक मॅट्रेस लॉन्च केल्या. ह्या मॅट्रेसीक लागून ब्लड सर्क्युलेशन आणि ऑक्सिजन लेवलही खं बरें उरता. 10 महिन्यात ताणी खं 95,000 गाद्यो विकल्यात. त्यांच्या अनेकही काही प्रॉडक्ट असतात. तो ये बायोमैग्नेटिक मैट्रेस का जो ट्रेंड है, वी आर इन्वेंटर, वी आर पायोनियर, वी आर मैन्युफैक्चरर. इसका ट्रेंड हमने क्रिएट किया है क्योंकि आज ईच एंड एवरी पर्सन को इस बायोमैग्नेटिक मैट्रेस की ज़रूरत है, राइट? क्योंकि आज ईच एंड एवरी पर्सन का ब्लड सर्कुलेशन डिस्टर्ब है, ऑक्सीजन लेवल डिस्टर्ब है, तो ये हेल्थ से रिलेटेड हमारी बायोमैग्नेटिक मैट्रेस है. वैसे तो मैग्नेटिक थेरेपी ये लाखों साल पुरानी थेरेपी है, इसका रामायण महाभारत में भी इसका उल्लेख है पृथ्वी के मैग्नेटिक पावर का. खाना नहीं भी मिलेगा तो भी चलेगा, यानी न्यूट्रिशियस नहीं भी मिलेगा तो भी हमारा बॉडी सर्वाइव करेगी, जिंदा रहेगी, ओके. लेकिन ऑक्सीजन चंद सेकंड भी नहीं मिलेगा तो बॉडी के अंदर मल्टीपल प्रॉब्लम क्रिएट होना शुरू हो जाते. सबसे हमारा सेंसिटिव ब्रेन को अगर 45 सेकेंड ऑक्सीजनेटेड ब्लड नहीं मिला तो ब्रेन के सेल्स उसके बाद डेड होना शुरू हो जाते. तो इस प्रोडक्ट को हम लोग गोवा में लॉन्च करने जा रहे हैं और ईच एंड एवरी पर्सन को इस बायोमैग्नेटिक मैट्रेस को लेना है. हर फैमिली में इस बायोमैग्नेटिक मैट्रेस को यूज करना है. खाली बायोमैग्नेटिक मैट्रेस ही नहीं, बायोमैग्नेटिक मैट्रेस तो यूज करना ही करना है, लेकिन साथ साथ में हम बहुत सारे प्रोडक्ट लेकर आए. जंबो किंग बायोमैग्नेटिक ब्रेसलेट भी लेकर आए जो आपको हाथ में पहनना है. एक वाटर एनर्जी पैड जो हम आपको दिखाएंगे यहाँ पर लेकर आए सैंपल सारा, एक वाटर एनर्जी पैड भी हम लोग लेकर आए. तो जिसका पानी आपको पीना है, मैग्नेटाइज वाटर आपको पीना है, ब्रेसलेट पहनना है और रोज रात को हम जैसे सोते वैसे सो जाना है, कोई चेंजेस नहीं करना है. मैग्नेट अपना काम करेगा, आप अपना काम करते रहिए, वो आपके बॉडी का ब्लड सर्कुलेशन परफेक्ट होगा. बॉडी का ब्लड सर्कुलेशन अगर परफेक्ट हुआ तो आपकी कोई भी अगर प्रॉब्लम है तो धीरे धीरे करके वो रिवर्स होगी. ये कोई जादू की छड़ी नहीं कि सो गए तो दूसरे दिन हो गया, वो धीरे धीरे आपके बॉडी पे काम करेगा और अपने बॉडी को हील करेगा, हील करके नीचे लेके आएगा. और इसके कोई साइड इफेक्ट नहीं, जीरो साइड इफेक्ट है, 100% नेचुरल है. जैसे हम लोग पेड़ से नारियल तोड़ के उसको पी लेते हैं वैसे इस बायोमैग्नेटिक का है. इसके लिए भी ये इसका कोई भी साइड इफेक्ट नहीं है बिल्कुल. ये प्योरली नेटवर्क मार्केटिंग में हम लोग इसको देते हैं और ये नेटवर्क मार्केटिंग में हम स्प्रेड हो रहे हैं और पिछले 10 सालों में हमने 10 महीने में हमने 95,000 लोगों तक ये मैट्रेस को दिया है. क्योंकि माउथ पब्लिसिटी दुनिया की सबसे फास्टेस्ट वे है, एकदम सिंपल वे से हम लोग इसको लेके जाते हैं और लोग इसको यूज़ करते हैं, उनको अच्छा लगता है, अच्छे रिजल्ट आते हैं. और मेरे पास 400 से 500 टेस्टिमोनियल्स मेरे मोबाइल के अंदर है जिनको मिराकल, जो बंदा उठ नहीं सकता था अपने जगह से वो बंदा उठ के 3 माला 4 माला चढ़ने लगा. मतलब इतने मिराकल रिजल्ट हमारे पास आए, सामने से लोगों ने भेजे. पावस हुंवार येवन गेलो, मात कांय गरिबाचो संवसार अजून जाग्यार येना. परिस्थिती वळखून रवी नायक चॅरिटेबल कल्चरल ट्रस्टान तांकां आदार दिवंक केला. ट्रस्टान उजगांवां गांजां आनी मुड्डेर खांडेपारा लोकांक अर्थीक मजत केली. ज्या घरान डेली वीज जो भुरगो कोणी डेली वचून कितें पड करता त्या भुरग्याचें नांव आसतलें. जो भुरगो
खंय तरी गव्हर्मेंट कामान आसा हे आसा त्याच्या घरान भरपूर उदक गेला, भरपूर नुकसान जाला, हांवें पयला तांदळाच्या घरात आखी आखो संवसार विध्वस्त जाला. त्या त्या जे पळोवया खंय तरी गव्हर्मेंट चलोवना, खंय तरी फॅक्ट्रीन कामां वयता, कितें तरी कमयतात, भुरगे काम करतात जे पोट भरूंक शकतात तेंचे नांव ना. पण फक्त ही बारीक नोट करात, ज्या मनशाक खरोखर डेली युजीस म्हणजे डेली हातीचेर पोट पडटा अशें म्हणटा, आनी फक्त एक घरां पडलें तेंचे मात नांव आमी सगळ्यांची घेतिल्ली आसा. आमी तुमी एक सहभाग करचो आनी आमच्या परीन जितली मदत जाता, आमी चड दिवपाक शकना, पूण जितलें जाता तितलें आमी तुमच्या दुकान सहभाग करपाक आमी सोदता. आनी कितें तुमकां आमी फूल भारतीय आमी सरान आमी ठरयलें की तुमकां दिवपाक, आनी त्या तुमकां थोडी तरी कितें मदत जातली अशी आमकां आशा आसा. आनी तुमी अशें समजनाका की आमकां तुमचें खूब दूख जालें तेन्ना हें लास्टय लास्टय जाली, पूण आमकां पूण कारण म्हणून तुमकां सरकारान सांगलें धर्मान दिता धर्मभर शिकता आनी तुमच्या आयकावण्याचेर येयल्या कितें खबरता म्हाका की तुमच्या प्रत्येकाचे घर म्हणटा दोन दोन लाख कितें तरी ते कितें तरी हय कितें तरी तुमचे अकावंटाचे येतले. आमी तुमचें घर बांदपाचे म्हाका म्हणटा सरकारान घेतलें, हे आमी आमचे ट्रस्टांनी आमची कितें पळय म्हाका मेळटा आमी आमी ट्रस्ट केला आनी ह्या ट्रस्टान गरीब लोकांकडे तुमी मदत करची अशें म्हणून आमी केलां. आनी त्या प्रमाणे आमी मदत करतात आनी तुमी जाणा न्हू तुमी हें आसा म्हणजे पयशे आमी कितें दितलो तितल्यान जायना न्ही, खूब हें लागता पयशे घरा म्हणल्यार कोणाक गेला नुकसान जाता, पूण तरी सुद्दां एक आमचें कर्तव्य म्हणून आमी कर्तव्य म्हणून आमी हें कर्तव्य करता. कित्याक आमकां खरें म्हणजे सगळ्या गोंयच्या लोकांनी एक म्हाका हॅल्प करपाक जाय जाल्यार आधार दिवपाची गरज आसता. जेंचे सगळे संकट येता देवा आमी सगळ्यांनी एक सोदून पावपाक जाय, सगळे कोणीय आसूं कितें आसूं. कला अकादमीची पंडित मनोहर बोवा शिरगांवकार स्मृती भजन सर्त वास्कोचे शिवसमर्थ संस्कृतीक महिला भजनी मंडळ जिखले. फोंडे राजीव गांधी कला मंदिरात पुरस्कार सुवाळ्याक कला संस्कृती मंत्री गोविंद आमदार रवी आशिल्लो. दुसरी सुवात बेतोडेच्या सातेरी प्रासादीक संगीत संस्थेक, पेडणे तुयेचे शिवप्रसाद सातेरी महिला भजनी मंडळ तिसरे. कला अकादमी आयोजित पंडित मनोहर बोवा शिरगांवकर महिला कलाकारांच्या राज्यस्तरीय स्पर्धेतील द्वितीय पारितोषिक श्री सातेरी प्रसादिक संगीत संस्था बेतोडा फोंडा. द्वितीय पारितोषिक बेतोडा द्वितीय पारितोषिक स्वीकारण आहेत श्री सातेरी प्रसादिक संगीत संस्था बेतोडा फोंडा. कला अकादमीच्या या पंडित मनोहर बोवा शिरगांवकर स्मृती राज्यस्तरीय महिला कलाकारांचं प्रथम पारितोषिक प्राप्त झालं आहे श्री शिवसमर्थ सांस्कृतिक महिला भजनी मंडळ वास्को. श्री शिवसमर्थ सांस्कृतिक महिला भजनी मंडळ वास्को सर्वांना विनंती आहे जोरदार टाळ्या वाजून या प्रथम पारितोषिक विजेत्या पथकाचं अभिनंदन करावं. कला अकादमीचे अध्यक्ष गोविंद गावडे, होंडा मतदारसंघाचे आमदार रवी नाईक आणि स्पर्धेच्या सर्व मान्यवर परीक्षकांच्या उपस्थितीत यंदाच्या या प्रथम पारितोषिक पथकाचं या ठिकाणी प्रमाणपत्र पुरस्कार आणि मनोहर बुवा शिरगांवकर स्मृती चषक प्रदान करून या ठिकाणी गौरविण्यात आले. वेरी एक्सायटींग, क्रेडीट गोज टू इच एन एवरी वन, टू आमच्या सरां वैभव मडगांवकर, कपील गावसराव, आमची पेरंट्सांक ज्यांच्यानी आमच्या खातीर टायम काढपाक आमकां सपोर्ट केले की तुम्ही चला, वी आर बिहायंड यू, अँड एवरी वन टू द एंटायर टीम आणि दामबाबाचा आशीर्वाद आमचेर आसलो आणि त्याच्या कृपेन आमकां ही ट्रॉफी अशी लागू झाली. ऑलमोस्ट ऑलरेडी आमची मेहनत आसात बट वीथ हीज हँड्स लायक बिहायंड हीम, सो इट्स व्हेरी एक्सायटींग. वास्कोचो ग्रुपाक आयज मेरेन खूब फायनलीक पावले, तशें वर्सां पावता, ते पयलीं पावनासले, हालीं पावपाक लागला, मातशी इम्प्रूवमेंट जाला, पूण फस्ट टायम वास्कोन अशी ट्रॉफी येयला कला अकादमी आमच्या ग्रुपाक.
खूप बरे दिसता आमकां, खूप प्राउड फील जाता. संदीप निगळेच्या राज फाउंडेशनान वेलिंग प्रियोळ वाठारांतल्या शिक्षकांचो सत्कार केलो. प्रत्येक मळार कोविड आसूं वा वेंचणुको वा सरकारी सर्वे, स्कुलांचो स्टाफ सरकाराच्या आदाराक फ्रंटलायन आसता. तांचे उपकार आनी कृतज्ञता म्हूण निगळेन सत्कार केला. तर शिक्षकांचो सत्कार करपाची योजना आमचे संदीप बाब निगळे यांच्या मनात कशी आली ते सांगतात. शिक्षक हे सध्या आपले ऑनलाईन शिक्षण देऊचे काम योग्य रीतीन करीत असतात. त्याच्या शिवाय जेव्हा पहिली एकदा हेल्थ सर्वे म्हणून झालो त्यांना कोणा घातले, शिक्षकांकच घातले. ते किती करताले वचून त्यांना ते सरकारान केले कंपल्सरी काम करचेच पडले. सगळ्या घरा घरात वचून कोणाक ताप आयला, कोणाक जोर येला, थंडी झाल्या, ही सगळी त्यांच्यानी इन्फॉर्मेशन काढली. दुसरी गजा फेअर प्राईस शॉपाचे, फेअर प्राईस शॉपांचे शिक्षकांक घातले तितून हांव उभे आशिल्लो. वॅक्सिनेशन सेंटराचेर अजून कोण काम करता, खुबशे टिचर काम करतात. आपशे आपले शिकवणी ते करतात, त्याच बरोबर हे बी हे पॅन्डेमिक सिच्युएशनात त्यांच्यानी खूप काम केले. वर्गात शिकवणं अत्यंत सोपं असतं, पण ऑनलाईन वर शिकवणं अत्यंत कठीण असतं. कारण प्रत्यक्षात बरेच जण त्या ठिकाणी शिक्षक कशा पद्धतीनं ऑनलाईनवर शिकवतात ते पाहत असतात. आणि हे काम शिक्षकांनी गेली दीड वर्ष केलेले आहे. काही नवीन शिक्षक आहेत, त्यांना मोबाईल हाताळणं लगेच समजतं. पण जुने शिक्षक जे आहेत त्यांना मोबाईल हाताळण्यामध्ये मार्गदर्शन घ्यावं लागतं, शिकून घ्यावं लागतं, आणि त्यानंतर त्या ठिकाणी कृती करावी लागते. आता पण मिशन बाबान सांगले की व सोहळो कित्याक आम्ही करतात, हा एक मासिक क्लिअर करतो की सत्कार सोहळो नाही व कृतज्ञता सोहळो. जसं त्यांनी सांगले की कोविडच्या टायमार जे जे काम शिक्षकांक करचे पडले त्याच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करपा खातीर हांगा आम्ही सगळे दिले असतात. खंयचेय जर सरकारी काम असत तर पहिलो मनीस हाताक सरकाराचे लागता तो म्हणजे शिक्षक. मागीर सर्वे आसूं, सेन्सस आसूं, म्हणजे कोविडच्या टायमार ताणें सांगलेशें कोविडच्या टायमार गांवांनी वचून लोकांची आरोग्याच्या बद्दलचे सर्वे आसूं, मागीर रेशनाच्या दुकानाचेर बसपा खातीर कोणें मॉनिटरींग करपा खातीर आसूं, वेगवेगळे जे कितें कामां आसात तातूंत पयलो मनीस मेळटा सरकाराक म्हणून तो शिक्षक. आनी खंयचीच कुरकूर न करता शिक्षक ही कामां निर्दिकतपणे करतात. हे बुलेटीन इतल्यार सोंपता. प्रुडंटाक लायव्ह फॉलो करात वेबसायट, ट्विटर ॲप, फेसबूक पेज, टाटा स्काय ॲप, जिओ टी व्ही ॲपार. चार चौकांत मास्क घालात, विस्कळ भोवात, सॅनिटायझर वापरात, वाशिनाचे दोनूय डोस घेयात. बी प्रुडंट. देव बरें करू. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.